नमस्कार मैत्रिणींनो, सांचीज मॉम किचन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पौष्टिक आणि टेस्टी मुगाचे डोसे। चला तर मग साहित्य पाहूया। घरातली कोणतीही एक वाटी घ्यायची आहे। त्या वाटीच्या मापाने मी एक वाटी हिरवे मूग घेतलेले आहेत। ते 7-8 तास भिजवून त्याला मोड आणून घेतलेले आहेत। याच वाटीच्या मेजरमेंटने पाव वाटी रवा, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, कढीपत्त्याची पाने, आलं, 1 चमचा जिरे, थोडी कोथिंबीर, 3 मिरच्या, चवीनुसार मीठ, मेथी दाणे हे मी भिजवून घेतलेले आहेत। घरातली कोणतीही एक वाटी तुम्ही ठरवून घ्या। त्या वाटीच्या मापाने तुम्ही सगळे जिन्नस मोजून घ्या। घेतलेले सगळे जिन्नस आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया। पहिले मूग टाकले, ते कढीपत्ता, मेथी दाणे, अद्रक, जिरे, कोथिंबीर, बारीक रवा, जाड मोठा कोणताही रवा तुम्ही घेऊ शकता, तांदळाचं पीठ, मिरची टाकूया, मीठ टाकूया, मिक्सरमध्ये फिरवून घेऊया। अर्धी वाटी पाणी, मिक्सरमध्ये फिरवून झालेला आहे। असं छान मऊसूत वाटून घ्यायचं आहे। मिक्सरमध्ये फिरवून झालेलं आहे। आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया। एकदम थोडंसं पाणी टाकणार आहे मी, जास्त टाकायचं नाहीये। जास्त घट्टही नको, जास्त पातळही नको, असं हवंय। गॅसवरती डोश्याचा तवा ठेवलेला आहे, तो चांगला गरम करून घेणार आहे मी। डोश्याचा तवा चांगला गरम झालेला आहे। थोडंसं पाणी टाकूया, नॅपकिनने पुसून घेऊया। आता गॅस मी बारीक केलेला आहे। डोश्याचं बॅटर टाकताना गॅसची आच एकदम मंदच हवी आहे। तो आता असा फिरून घ्यायचा आहे। आता आपण मध्यम गॅसवरती डोसा शेकून घेऊया। डोश्याच्या कडा सुकल्यानंतरच आपण थोडंसं तेल टाकणार आहोत। डोसा वरतून सुकलेला आहे। आता आपण थोडंसं तेल टाकूया। डोश्याचा कडा आपण आपल्याला मोकळा करून देऊया। आता आपण ह्याच पद्धतीने उरलेल्या पिठाचे डोसे करून घेऊया। आपले पौष्टिक आणि टेस्टी मुगाचे डोसे तयार आहेत। तुम्हाला जर का माझ्या रेसिपी पाहायला आवडत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। धन्यवाद।